अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामध्ये गेल्या 15 ते 20 दिवसांपासून परतीच्या पावसाने हाहाकार केल्याने शेतकरी आर्थिक संकटात आलाय. या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांनी राबराब राबून जे पिकं उभा केली आहेत ते संपूर्ण पीक पाण्याने पूर्णतः नष्ट झाले आहेत. यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, कपाशी, ज्वारी या पिकांचा मुख्य समावेश आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांनी पीक विमा काढल्यानंतरही त्यांना पीक विमा कंपनीकडून कुठल्याही प्रकारचा अद्यापही मोबदला मिळाला नाही. आणि सरकारने पण अजून सुद्धा शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर केली नाही. या सर्व बाबींना अनुसरून दर्यापूर विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने तहसीलदार योगेश देशमुख यांना निवेदन देण्यासाठी शेकडो शेतकरी बांधव गेले असता तहसीलदार हे उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात असल्याने त्यांना उपविभागीय अधिकारी यांच्या समावेश निवेदन देण्यात आले. मात्र उपविभागीय अधिकारी यांच्या दालनांमध्ये फक्त 5 शेतकरी निवेदन देण्यासाठी येतील असा आदेश उपविभागीय अधिकारी प्रियंका आंबेकर यांनी शेतकऱ्यांना दिला होता. मात्र हे निवेदन कोणत्या निवडणुकीच्या प्रचारासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत निवेदन द्यायचे आहे, तरी सर्व शेतकरी हे निवेदन देण्यासाठी आत येतील असे दर्यापूर विधानसभा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सागर देशमुख यांनी उपविभागीय अधिकारी यांना म्हटले. मात्र यात उपविभागीय अधिकारी यांनी संबंधित पदाधिकारी आणि शेतकऱ्यांना उद्धट भाषेचा वापर करून तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल असे म्हटल्याने शेतकऱ्यांमध्ये शासनाविरोधात चांगलाच रोष निर्माण झाला होता. त्यामुळे काही काळ तहसील कार्यालयात वादाचा प्रकार निर्माण झाला होता. शेतकऱ्यांना पहिल्या सरकारने दाबण्याचा प्रयत्न केला आणि आता प्रशासकीय अधिकारी सुद्धा शेतकऱ्यांवर पदाचा वापर करीत असल्याचा आरोप युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सागर देशमुख, दिनकरराव देशमुख, शेख अफजल, शेख रमीफ, दिनेश डोके, निलेश देशमुख, दिनुभाव मावळे, राजू टेकाळे, ऋषिकेश शेगोकार, सलमान खान, वीरेंद्र मोहोळ आदी शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते. एक मिनिट, विषय वेगळा नाही. मी काय म्हटलं, 5-2 नियमानुसार माझ्याकडे थांबतील. चोर हा शब्द वापरलेला नाही मी, चोर हा शब्द वापरलेला नाही तुम्ही, जे वापस जातील त्यांच्या समस्या मिळणार. आज शेतकऱ्याची तुम्ही कसा आवाज वाढवलाय, तुम्ही आम्हाला पोलिसांची समस्या देताय. आम्ही शांततेच्या मार्गाने घेत आहे, याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना वापस कसा का म्हणू शकता की जाऊ. आम्ही निवेदन जवळ लागू लागलो, आम्ही शांततेच्या मार्गाने निवेदन द्या साहेब. कसं बाहेर लोक कसे करणार आहे, एवढे लोक कुठे जाणार आहे, समस्या शेतकऱ्यांची कंडिशन काय आहे, शेतकऱ्यांची कंडिशन काय तुम्हाला माहिती आहे. मॅडम शांततेच्या मार्गाने मी इतक्या वेळ काय बजेट केलं का, तुम्ही याच्याकडनं निवेदन घ्यायचं की तुमच्याकडनं तुम्ही ठरवा, हा माणूस मला माझ्या केबिन मध्ये नको. नको म्हणजे कसा विषय थोडे नाही, बाहेर मी कसा मी तहसीलदार साहेब, हे असं थोडी बाहेर जा आणि हे तर दादा किती झाली. तुम्ही याला शांत करा, मी आत्ता चर्चा पोलिसांच्या ताब्यात, तुला दाखवलं मग काय असतं. बोलो पोलिसांनी ह्याला ताब्यात, मी तुमच्याकडनं निवेदन आज दिनांक 8/11/2019 रोजी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन घेण्याकर गेलो होतो, परंतु तहसीलदार साहेब एसडो मॅडमच्या कार्यालयात असल्या कारणानं तिथेच दोघांनी निवेदन देऊ म्हणून आम्ही एसडो मॅडमच्या कार्यालयात गेलो. इथे SDO प्रियंकाजी आंबेकर मॅडम, तहसीलदार साहेब हे बसले होते. आम्ही सर्व शेतकरी अवकाळी पावसामुळं सोयाबीन असन, मूग असन, उडीद असन, ज्वारी आणि कपाशी या पिकाचं परतीच्या पावसानं आज शेतकऱ्याच्या घरात जे येणारं पीक होतं त्याचं अतोनात नुकसान केलेलं आहे. शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. या कारणासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता गेलो होतो, परंतु आम्ही SDO मॅडमच्या कार्यालयात गेल्यानंतर आम्ही मॅडमना आमचे मुद्दे सांगणार होतो आणि शांततेने म्हणजे गांधीगिरीच्या मार्गाने आम्ही निवेदन देणार होतो, परंतु आमची शेतकरी मॅडमला आतमध्ये येताना दिसलंय. मॅडमनं डायरेक्ट
असं बयान केलं की तुम्ही हे बाकीचे लोक बाहेर जा. आम्ही मॅडमला एकच मागणी केली की मॅडम आम्ही हे निवेदन तुम्हाला याच्या अगोदर आम्ही भरपूर निवेदन दिलेले आहेत. आम्ही शेतकऱ्याच्या साठी आज हे आमचं पहिलंच निवेदन आंदोलन नसून आम्ही अनेक वेळा निवेदन आंदोलन दिलेलं आहे, परंतु मॅडमनं कुठल्याच प्रकारची आमची मागणी पूर्ण न करता डायरेक्ट हरिरावीची भाषा आणि पोलिसात टाकायची भाषा आमच्यासोबत केली. हे एक मोठ्या अधिकारा म्हणजे एसडीओ सारखे अधिकारी, एसडीओ मॅडम म्हटलं म्हणजे एक आपल्या दऱ्यापुरात एक प्रमुख पद आहे, त्यांच्याकडून अशा प्रकारचं वर्तणूक आम्हाला अपेक्षित नव्हतं, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही आजपर्यंत शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी भांडत आलेलो आहे. आम्ही शेतकरी असो युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही नेहमीच शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, पण अधिकाऱ्याकडून जर आम्हाला असं उद्धट वागणूक पोलिसात जाण्याची धमकी किंवा पोलीस तुम्हाला उचलून येतील अशी जर मिळत असेल तर आम्ही याच्या पुढे शांत बसणार नाही. अशी जर आम्हाला वागणूक यापुढे मिळत असेल तर मग शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी कोण समोर येणार, एवढं मी आजच्या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो.